ग्रुपाच्या माध्यमातूनच आपण पुढे जायचं. पहिली आम्हाला खूप चॅलेंजेस द्यावं लागलं. आता आमची मीटिंग कधी आहे अशी उत्सुकता असते त्यांना. बाजरी, वरी आणि गहू येतात. ग्रुपात तर मदत मिळाली नाही तर ऑर्गनायझेशन आहे त्याच्यावर. लग्नानंतर जर माझ्यामध्ये काही बदल झाला असेल तर म्हणजे स्टेजवरती जाण्याचं, तर त्याचं श्रेय मी त्यांनाच देते. तिला मिळतं ना सगळं क्रेडिट. प्रत्येक महिलेने आपल्या मुलांचा वेळ मुलांना दिला पाहिजे, नवऱ्याचा वेळ नवऱ्याला, आणि घराला जेवढा टाईम दिला पाहिजे तेवढा दिलाच पाहिजे. त्यातून आपल्याला थोडा तरी टाईम काढला पाहिजे. माझं लग्न 1989मध्ये लग्न झालं. मला लग्न करून शिरगावला दिलं. माझं आता मूळ गाव शिरगावला आहे. मी 1-2-3 वर्ष शिरगावला थांबले आणि मग 92मध्ये मुळगावला राहायला आली. मग मुळगावला तेव्हा मी लग्न झालं तेव्हा मी हाऊसवाईफच होती. जसं काम बी काही करत नव्हते. म्हणजे माझ्या आईकडचं आमचं बिझनेसचा व्यवहार होता. म्हणजे बाहेर कामाला कुठे जायचा असा प्रश्न झाला नाही कधी. लग्न झाल्यानंतर 1-2 वर्ष माझी अशीच मग मोठी मुलगी झाली 91मध्ये, आणि 2-3 वर्षांनी मग आम्ही इकडे मुळगावला राहायला आलो. मग माझी राजकारणात सुरुवात 1997मध्ये झाली. तेव्हा आमचं घर आहे तो वॉर्ड महिला रिझर्व झालं. म्हणजे आमच्या वाड्यावरचं, आणि आमच्या फॅमिलीने मला सगळ्यांनी सपोर्ट केला की यावेळी तू इलेक्शनला थांब, आम्ही तुला निवडून आणू. आणि तशी मला राजकारणाची आवड होती. म्हणजे माझ्या माहेरी राजकारणाचंच सगळं चालू होतं. आणि 97मध्ये मी इलेक्शन कॉन्टेस्ट केलं. तिकडे मी निवडून आली. आणि पहिली 2 वर्ष मी पंच म्हणून काम केलं. मग दुसरी 2 वर्ष मी उपसरपंच म्हणून काम केलं. आणि शेवटच्या वर्षी मी 1 वर्ष सरपंच म्हणून काम केलं. जेव्हा मी सरपंच झाली तेव्हाच BPLच्या खूपशा स्कीमी आल्या होत्या गव्हर्मेंटकडून. आणि त्यावेळी मला असा फायदा झाला की ज्या आमच्या वाड्यावरच्या महिला होत्या त्या महिलांना ती स्कीम देण्याची मला संधी मिळाली. आणि खूपशा लोकांना मी त्या BPLच्या स्कीम मिळवून दिल्या. तोपर्यंत माझी तिकडची 5 वर्ष संपली. मग इकडे आल्यावर मग 1-2-3 वर्ष आम्ही परत अशीच घरीत राहिलो. नंतर 2005मध्ये आम्ही सगळ्या वाड्यावरच्या हे माझ्या मैत्रिणी आहे त्यांच्याने आम्ही ठरवलं की आम्ही एक ग्रुप स्थापन करूया म्हणून. 2005मध्ये आम्ही ग्रुप स्थापन केला, श्री गणेश सेल्फ हेल्प ग्रुप म्हणून. आणि तेव्हा आम्हाला सगळ्यांनी बरा प्रतिसाद दिला, माझ्या मैत्रिणींनी सगळ्या, आणि आमचा ग्रुप बरा व्यवस्थित चालायला लागला. मग असं करता करता माझी वाड्यावर ओळख झाली खूप गावात. आणि माझे मिस्टर श्री शांतादुर्गा हायस्कूल बिचोलेमध्ये हेडमास्टर होते. त्यामुळे टीचरची बायको म्हणून माझी गावात जास्त ओळख वाढली. मग 2012मध्ये आमच्या वाड्यावरच्याच थोड्या नागरिकांनी मला सपोर्ट केला की महिला रिझर्व आलं परत इकडे, आणि तू इलेक्शन कॉन्टेस्ट कर, कारण तुला राजकारणाची तशी प्रॅक्टिस आहे म्हणे. शिरगाव मी होती ना पहिल्यांदा, म्हणून मी म्हटलं बरं. आणि ह्याच माझ्या मैत्रिणींनी सगळ्यांनी मला सपोर्ट करून ह्या वाड्यावर मला 2012मध्ये निवडून दिलं. आणि मुळगाव पंचायतीत मी 5 वर्ष डेप्युटी सरपंच म्हणून काम केलं. काम करता करता वाड्यावरच्या लोकांचं आमचं नाला बांधायचा आहे, लाईट पाहिजे, पाईपलाईन पाहिजे, असे खूपसे डिमांड आले. आणि मी त्यांचे डिमांड फुलफिल केले. माझ्या इकडे तेव्हा जरा आमदार आमच्या विरोधाचा होता, काँग्रेसचा, म्हणून मी शिवोली मतदारसंघाचा दयानंद मांद्रेकर आमदार होता. त्याच्या सपोर्टाने मी WRDचे 2 नाले बांधून घेतले. म्हणजे त्यांनी मला बरा सपोर्ट केला. आणि असं करून माझी ओळखही जास्तच वाढली. सगळ्या लोकांच्या, गावभर लोकांच्या कॉन्टॅक्टात आली आणि सगळ्यांचा बराच सपोर्ट मिळाला. इन बिटवीन मी 2016मध्ये हा स्त्री शक्तीचा प्रोजेक्ट आला गोव्यामध्ये, म्हणजे DRD मार्फत. आणि माझी BDO ऑफिसात ओळख होती पहिल्यांदा, म्हणून त्या BDO ऑफिसातल्या एका मॅडमने मला फोन केला, श्रुती जरा येऊन जा. मी म्हटलं बरं. गेली तर तिनं मला सांगितलं असं असं थोडं काम आहे, तू करशील.
मी म्हटलं बरं, वसुंधरा राणे म्हणून मॅडम होती, तिनं माझं नाव सुचवलं आणि आम्हाला DRDमध्ये पाठवलं. तिकडे आम्ही ट्रेनिंग बी घेऊन मग पहिले आम्ही CRP म्हणून मला ऑर्डर मिळाली आणि एक 6 महिन्यापर्यंत लगेच BRPची ऑर्डर मिळाली, म्हणजे ब्लॉक रिसोर्स पर्सन. म्हणजे बिचोले ब्लॉकमध्ये आम्ही कुठल्याही पंचायतीत काम करू शकतो. मग ह्या स्त्री शक्तीच्या माध्यमातून म्हणजे संबंध बिचोले तालुका म्हणजे मूळ औसनोडा ते पाळीपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त लोकांचा कॉन्टॅक्ट वाढला आणि म्हणजे प्रत्येक गावात जायचं, तिकडे अवेअरनेस करायचं स्त्री शक्तीचं, म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुपामध्ये महिलांना प्रमोट करायचं, त्यांना मोटिवेट करून त्यांना पुढे कसं आणायचं, हे जास्त अनुभव मिळाले. आमच्या DRDकडून ऑर्डर मिळाली की तुम्ही लोकांना, आता ग्रुप आहे पण ते ग्रुप कसे मेंटेन करायचे ते लोकांना तेवढी माहिती नव्हती. फक्त लोकांचं कसं होतं, सेल्फ हेल्प ग्रुप फक्त पैसे भरायचे, लोन घ्यायचे एवढ्यापुरतीच मर्यादित होतं असं लोकांना वाटत होतं. पण त्यांना ते पटवून द्यायला पाहिजे की ग्रुप हा फक्त लोन आणि पैसे घ्यायच्यासाठीच नाही, तर ग्रुप सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढतो हे सगळं आपल्याला ग्रुपातून मिळतं. हे मी सगळ्या महिलांना पटवून द्यायचा प्रयत्न केला. ग्रुपाच्या माध्यमातूनच आपण पुढे जायचं, नाहीतर आमचं घर, चूल आणि मूल एवढंच आम्हाला माहीत होतं पहिली बायलांना, आणि फक्त पैसे भरायचे आणि लोन घ्यायचं एवढंच होतं. आता नाही, आता ग्रुपात कसं होतं, मग त्याच्यानंतर विलेज ऑर्गनायझेशन झालं. विलेज ऑर्गनायझेशनमध्ये पहिली आता एका वाड्यावरची एक 10-12 बायका एकत्र येऊन एक सेल्फ हेल्प ग्रुप करायची. आता विलेज ऑर्गनायझेशन आहे त्याच्यात कसं गावातील 12-15 ग्रुप एकत्र येऊन ऑर्गनायझेशन स्थापन झालं. यांना मी आमचा ग्रुप स्टार्ट जावच्या पहिलीपासून मी त्याला म्हणजे ओळखतो आम्ही तिला. मग ग्रुपमध्ये आम्ही जॉईन झालो. पहिली आमचं सेल्फ हेल्प ग्रुप म्हणा असलो आणि मागीर महिला मंडळ म्हणून असं झालं आणि आता विवोमध्ये बी गेला आणि आता खूप आमचा ग्रुप म्हणजे जात आहे पुढे पुढे. आमच्या विवोमध्ये जर लोन मिळतं गव्हर्नमेंट जाल्यार ती आम्हाला सांगते असं असं लोन आहे, तुम्ही पुढे जाऊन काहीतरी करा. आम्हाला आता लोन पाहिजे तर ते आम्ही म्हणजे केन्नाय मागले जाल्यार ती आमकां ना म्हणना, आमकां हेल्प करता. म्हणजे लोन आता हेचे ग्रुपाचे केन्नाय आमी माग तेन्ना आमकां तिणी कोणाकूच आडोवंक ना, सगळ्यांक सांबाळून घेवन आमकां ती लोन पावयता आमच्या मेरेन. तिला मेळटना सगळं क्रेडीट. तुमची अध्यक्ष आहे ती चांगली आहे, ती तुम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन देते असं तिचं नाव म्हणजे चढ वयर येता आमच्यापेक्षा. म्हणजे पहिली आमच्या ग्रुपातल्या सुद्धा सभासदांना काय होतं, आम्ही एवढ्यापुरतीच मर्यादित होतो. आता तसं नाही, आता आमच्या सगळ्या बायका पूर्ण गावातल्या बायकांना ओळखतात. म्हणजे ऑर्गनायझेशनमध्ये सगळे तिकडे एकत्र आले आणि ऑर्गनायझेशन झाल्यानंतर बायकांना सुद्धा खूप सपोर्ट मिळाला. ग्रुपात तर मदत मिळाली नाही तर ऑर्गनायझेशन आहे त्याच्यावर तिकडूनही मदत मिळते. म्हणजे आता जास्तीत जास्त बायका आता स्वतः आपल्या पायावर इंडिपेंडंट आहे आणि प्रत्येक बायका काही ना काही करतात घरगुती आपल्या घरा बसल्या, म्हणजे आपले घरही सांभाळतात आणि आपल्या पायावर उभा राहायचा बी प्रयत्न करतात. सगळी काय म्हणत होती, नको बाई ते ग्रुप आम्हाला. मग ग्रुपात गेल्यानंतर भांडण होतात, मग आमचे नवरे बोलतात आम्हाला, असं व्हायचं अगोदर. आणि थोडे लोक लोन घ्यायची, ती परतफेड करत नव्हते, म्हणजे घेतले तर घेतले, दिले तर दिले, असं व्हायचं. पण आता आम्ही एक पद्धतशीर त्यांची बुकं बी सगळी वेळेवर लिहायची, टाईम टू टाईम सगळं लोन रिपेमेंट बी सगळं. म्हणजे आता त्या बायकांना सुद्धा एवढी आवड झाली की ग्रुप, प्रत्येक बायकांना तो ग्रुप पाहिजे असं वाटायला लागलं. आणि आता तसं आधी कसं होतं, आली तर आली नाही तर नाही, असं द्या, नको ती मीटिंग, असं करायचं. पण आता नाही, आता आमची मीटिंग कधी आहे अशी उत्सुकता असते त्यांना आणि सगळी मीटिंगला बी हजर राहतात. आणि पहिली आम्हाला खूप चॅलेंजेस द्यावं लागलं. म्हणजे सुरुवातीला थोडी बायकांनी लोन बी घेतलेले, ते रिपेमेंट झाला नव्हता, मग त्यांचे ग्रुप बंद पडले. मग त्यांना आम्ही मोटिवेट करून त्यांना पटवून सांगून ते ग्रुप आम्ही चालूसुद्धा केले. बंद पडलेले आहेत ना ते चालू पण केले. आणि आता ऑलमोस्ट बायका 75% तरी स्वतः इंडिपेंडेंट बायका झालेल्या आहेत या सेल्फ हेल्प ग्रुपाच्या माध्यमातून.
आमचं 2018मध्ये एक सगळ्या म्हणजे पंचायतीतल्या सगळ्या ग्रुपची एक मेळावा झाला होता महिला दिनाला. तर त्यावेळेला त्यांनी एक सौंदर्य स्पर्धा आयोजित केली होती. तर त्यामध्ये पार्टिसिपेट करायला सांगितलं होतं. त्याच्या आधी त्यांनी मला असा कार्यक्रम आहे म्हणून फोन करून आम्हाला इन्फॉर्म केलं होतं. मी अशीच रँडमली गेले होते आणि असे ड्रेस वगैरे घालून गेले होते. पण मग माझ्या ज्या काही आमच्या मंडळातल्या मैत्रिणी त्यांनी मला परत घरी पाठवलं आणि की असा कार्यक्रम आहे, साडी नेसून ये वगैरे. आणि तो आफ्टर लंच होता कार्यक्रम आणि आम्ही असं म्हणजे एकदम असं साध्या ह्याच्यामध्ये गेलो होतो आणि त्यांनी स्वतःहून आमचं नाव दिलं आणि मी त्या स्पर्धेमध्ये जिंकले, म्हणजे मिसेस मुळगाव झाले. तर म्हणजे आणि तिथे मी जे काही सादरीकरण केलं ना, त्यामुळे मला खूप असं कॉन्फिडंट आलं. आणि त्याच्यानंतर मी बऱ्याच असं कशामध्ये अगदी भाग घ्यायला लागले. म्हणजे त्यांना खूपच श्रेय जातं. म्हणजे अगदी लग्नानंतर जर माझ्यामध्ये काही बदल झाला असेल तर म्हणजे स्टेजवरती जाण्याचं, तर त्याचं श्रेय मी त्यांनाच देते. मी श्रुती यांना गेली 18 वर्षापासून ओळखते. आमच्या ग्रुपला 18 वर्ष ग्रुप करून आम्हाला 18 वर्ष पूर्ण झाली आणि त्या आमच्या ग्रुपच्या अध्यक्ष आहेत आणि त्या एवढ्या चांगल्या आहेत की म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम येतात त्याबद्दल त्या आम्हाला माहिती देतात. तसेच वेगवेगळ्या स्पर्धा कुठे असतील त्याबद्दल सांगतात आणि आम्हाला प्रोत्साहित करतात की आम्ही त्यामध्ये भाग घ्यावा. आणि आम्हाला नेहमी सांगत असतात की म्हणजे तुम्ही पार्टिसिपेट करा, तुम्हाला बक्षीस मिळालं पाहिजे. असं काही नाही की तो पार्टिसिपेट करताना जो काही अनुभव येतो तो तुम्ही घेत जावा आणि आम्हाला नेहमी प्रोत्साहित करतात. जेव्हा माझी मुलं लहान होती तेव्हा मी जरा जास्त ॲक्टिव्ह नव्हती. पण आता म्हणजे 2015 पासून तर सारखे कंटिन्यू आमचे चालूच प्रोग्राम असतात. त्यातूनच मी म्हणजे मी हँडल करायचे घरातलं करून सुद्धा. आता मला कुठेतरी ट्रेनिंग द्यायची आहे, ती 10 वाजता असते. त्या दिवशी मला माहीत आहे मला आज 5ला उठूनच माझं काम केलं पाहिजे. मला कपडे जेवण सगळं करूनच बाहेर पडलं पाहिजे. म्हणजे मी त्या दिवशी जरा लवकर उठून माझं काम आटपून मला 10 वाजता तिकडे पोचवायला पाहिजे म्हणून मला माहीत आहे. म्हणून मी त्यावेळी माझं पोचते. तसं घरच्यांचं मला कधीच बंधन नाही. ते म्हणते तू काय करतेस ते काय करून घे. मी समजा बाहेर माझी मीटिंग आहे तर हे दार मी बंद करते, तुम्ही आत काय ते करा, TV बघा, चहा घ्या, झोपा, काही करा. पण आमच्या इकडे चालू असतं. त्यांचं तसं कोणाचं बंधन नाही. ह्याच्यात मी जोपर्यंत माझ्याकडे होणार जायला, आता माझी तशी 55 वर्ष झाली मला. यापुढे जितली वर्ष माझ्याकडे होणार तसं मी हे कार्य माझं चालूच ठेवणार. प्रत्येक महिलेने आपल्या मुलांचा वेळ मुलांना दिला पाहिजे, नवऱ्याचा वेळ नवऱ्याला आणि घराला जेवढा टाईम दिला पाहिजे तेवढा दिलाच पाहिजे. त्यातून आपल्याला थोडा तरी टाईम काढला पाहिजे. स्वतःसाठी म्हणून काहीतरी टाईम थोडा वेळ जपून ठेवला पाहिजे आणि त्या वेळेत आपण हे बाहेरचं काहीतरी करा. आता मी दिवसभर जेवण करायला गेली ना, ते जेवणच करणार मी, ते दिवसभर करणार आणि मला कुठे जायचं आहे म्हणून मला माहीत आहे ना, तर मी ते 1 तासाने जेवण करून मी बाहेर चढते. म्हणजे हा टाईम मॅनेजमेंट जो आहे तो आपल्याकडे असतो. तो टाईम मॅनेजमेंट करायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे ते आपण हे घरचं करून आणि बाहेरचं करायचं कसं करायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि मी माझ्याबरोबरच्यांना सुद्धा मी रोज असंच सांगते की स्वतःसाठी थोडा वेळ काढा. आम्ही काय करते, काय खायचं सुद्धा केलं तर माझ्या नवऱ्याला काय आवडतं, मुलांना काय आवडतं, मला काय आवडतं ते मी कधी करायला जातच नाही. मीच असं नाही, प्रत्येक महिला स्वतःला काय आवडतं ते करायला कोणीच जात नाही. नवऱ्याला, मुलांना, माझ्या फॅमिलीला काय पाहिजे तेच करतं. पण ते आपल्या व्यवस्थित आपल्या मार्गाने आपण बरा मार्ग शोधला ना तर कोणाचंच काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि दुसऱ्याला कोणाला काही बोलायला आपण संधी द्यायची नाही, एवढंच. म्हणून मी प्रत्येक महिलांना सांगते, मुलं आपल्या जाग्यावर, नवरा आपल्या जाग्यावर, घर आपल्या जाग्यावर आणि आम्ही आमच्या जाग्यावर. त्यातून आपण थोडा टाईम मॅनेजमेंट करून आपण आपलं स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि ह्या सार्वजनिक गोष्टीत थोडा तरी भाग घ्या.